नमस्कार, आदित्य ऑल इन वन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। बदलत्या वातावरणाचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो, ज्याद्वारे मित्रांनो ज्या व्यक्तींची इम्युनिटी पॉवर कमी आहे अशा व्यक्तींना लवकर सर्दी, पडसे, खोकला पाहायला मिळतो, ज्याद्वारे मित्रांनो अशक्तपणा, थकवा, कमजोरी जाणवते, कणकण येते, सांधे दुखतात। तसेच मित्रांनो याच वातावरणामध्ये डोकेदुखीचा भयंकर प्रकारचा त्रास पाहायला मिळतो। यासोबतच याच वातावरणामध्ये बऱ्याच व्यक्तींना मित्रांनो जुलाब लागणे, अजीर्ण, पोटात वारंवार गॅस निर्माण होणे, पोट साफ न होणे। मित्रांनो अग्निदीपक आपला जो शरीरामध्ये असतो तो प्रज्वलित होण्यासाठी आजचा उपाय खूप महत्त्वाचा ठरणार आहे। अशा या उपायाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राइब करा। जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा। तुमची एक लाईक असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला खूप आनंद देत असते। मित्रांनो ही जी तुम्ही सुंठ पाहतात ही सुंठ अग्निदीपक तसेच मित्रांनो मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी अत्यंत उपयुक्त असते। मित्रांनो ही जी सुंठ आहे कडू, उष्ण, तीक्ष्ण व रुक्ष असल्याने कफाचा नाश करणारी आहे। छातीमध्ये कसल्याही प्रकारचा जमा असलेला कफ मोकळा होण्यासाठी, नाकामध्ये असलेली घाण बाहेर काढण्यासाठी, तसेच घसा खरखर करत असेल, घसा दुखत असेल, घशाला सूज असेल, ही सर्व कमी करण्यासाठी सुंठ अत्यंत उपयुक्त असते। बऱ्याच व्यक्तींना वारंवार कोरडा खोकला येतो, बऱ्याच व्यक्ती त्याला उबळ आली असेही सांगतात। अशा वेळेस मित्रांनो आपली पडजीभ खाली आलेली असते, त्यावेळेस तुम्ही या सुंठ किंवा अद्रकचा वापर करू शकता। मित्रांनो ही जी सुंठ पाहतात ही सुंठ एकदम कडक असायला हवी, तिचं जे वरचं आवरण आहे ते कडक हवं। ती सुंठ औषधामध्ये जास्त वापरली जाते। मित्रांनो असे हे सुंठचा हे जो तुकडा आहे या तुकड्याचा जो रस होता तो रस आपल्याला ती जी पडजीभ आहे त्या पडजीभवरती दाबायचा आहे। याने मित्रांनो पडजीभ जी लांबलेली आहे ती लगेच आकुंचन होते आणि कसल्याही प्रकारचा येणारा उबळ किंवा खोकला लगेच 1 मिनिटामध्ये बंद होतो। खूप उपयुक्त उपाय, तुम्ही करून पहा, लगेच तुम्हाला आराम मिळेल। मित्रांनो आपल्याला जर पुढे जो या सुंठीचा वापर करायचा आहे, ही सुंठ मित्रांनो आपल्या घरामध्ये जे साहित्य उपलब्ध होईल त्या साहित्याच्या मदतीने आपल्याला ह्या सुंठीचा असा तुकडा घ्या, तो तुकडा आपल्याला त्यामध्ये उगाळून घ्यायचा आहे। अशा प्रकारे आपल्याला पेस्ट मिळेल, ही पेस्ट आपल्याला वापरायची आहे। याच पेस्टमध्ये अजून एक दुसरा पदार्थ लागणार आहे, तो म्हणजे आपल्याला सहज उपलब्ध होणारा जायफळ। मित्रांनो जायफळ अत्यंत उपयुक्त असतो। जायफळमध्ये असणारे अँटीबॅक्टेरियल घटक तसेच मित्रांनो अँटी इन्फ्लेमेटरी घटक आपल्या शरीरासाठी अत्यंत लाभदायक असतात। बऱ्याच वेळेस सर्दी, पडसे, खोकला, ताप येतो, त्यावेळेस आपल्याला उदासीनता येते। ही उदासीनता कमी करण्यासाठी जायफळ यावरती अत्यंत रामबाण उपाय आहे, म्हणून आपल्याला लागणार आहे मित्रांनो जायफळ। जायफळ असं घेतल्याच्या नंतर मित्रांनो ज्या प्रकारे आपण सुंठ उगाळून घेतले आहे त्याचप्रमाणे आपल्याला जायफळ याच सुंठीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे उगाळून घ्यायचं आहे। जायफळ आणि सुंठ एकत्र उगळलेलं मिश्रण हे जे आहे हे मिश्रण आपल्याला मित्रांनो चमच्यामध्ये घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला या चमच्याच्या मदतीने आपला पुढे उपाय करायचा आहे। हे जे चमच्यामध्ये तुम्ही मिश्रण पाहतात हे मिश्रण मित्रांनो गॅस एकदम कमी ठेवा, या गॅसवरती आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे। मित्रांनो ज्याही व्यक्तींना सर्दी, पडसे, खोकला आहे, छातीत कफ आहे अशा व्यक्तीने, तसेच ताप आहे त्या व्यक्तीने सुंठचा एक तुकडा तोंडामध्ये ठेवा आणि सावकाश याचा रस गिळत राहा। याने आपला कोरडा खोकला कमी होतो, छातीतील कफही कमी होतो, ताप कमी होते। तसेच मित्रांनो याच पिरियडमध्ये बऱ्याच व्यक्तींच्या तोंडाची चव गेलेली असते, ती तोंडाची चव पूर्ववत होण्यासाठी, पचनही होत नाही, ते पचन चांगल्या प्रकारे होण्यासाठी अद्रक किंवा सुंठीचा तुकडा अत्यंत यावरती रामबाण उपाय ठरतो। मित्रांनो हे जे मिश्रण आपण गरम केलेलं आहे हे सहन होईल असं ज्यावेळेस आपल्याला डोकेदुखीचा त्रास आहे त्यावेळी तुम्ही डोक्यावरती, कपाळावरती तुम्ही लावा। मित्रांनो 1च मिनिटामध्ये तुमचं डोकेदुखीला लगेच आराम मिळेल। तसेच मित्रांनो नाकावरती लावा, याचा वास घ्या आणि आपल्या गळ्याला थोडंसं याचं मिश्रण लावा आणि छातीवरती थोडंसं हे मिश्रण चोळून द्या। याने मित्रांनो आपल्या छातीमध्ये कफही कमी होण्यासाठी अत्यंत लाभ होतो। तुम्ही करून पहा, नाक मोकळं होण्यासाठी अत्यंत उपयुक्त उपाय आहे। अशा प्रकारे तुम्ही मालिश करत तुम्ही आपल्या शरीरावरती लावा। असा हा साधा उपाय करा। हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। धन्यवाद।